नितेश राणे जी बोला. अध्यक्ष महोदय, जे सन्मान्य सदस्य सरवणकर साहेबांनी आता उल्लेख केला, अध्यक्ष महोदय 2-3 दिवसापासून सातत्याने हे प्रकरण शीतल म्हात्रे ताईंचं गाजतंय. कोण ना कोणतरी खालचे कार्यकर्ते पोलीस पकडतायत. अध्यक्ष महोदय, आपण कधी ना कधीतरी या प्रकरणाच्या मास्टर माइंडकडे आपण लक्ष घालणार आहोत का? अध्यक्ष महोदय, कोणाच्या आदेशावर हे सगळे कार्यकर्ते काम करतायत? कोण आहे हे? युवा सेनाचे प्रमुख कोण आहेत? हे माथाडी संघटनेचे प्रमुख कोण आहेत? कोणी हे सगळ्या ह्या तरुणांना आदेश देतं? अध्यक्ष महोदय, त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे ना. नाहीतर रोज हे तरुण कोण ना कोणतरी, जसं ह्यांनी उल्लेख केला, कोणातरी अटक होत आहे. कोण तो वरुण सरदेसाई नावाचा व्यक्ती कोण ना कधी ती स्टेटमेंट देतो आणि तिथे धमक्या देतात. अध्यक्ष महोदय, आपण नेहमी या खालच्या तरुणांना अटक करत बसणार आहे की? अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो, हे जे कोण युवा सेनेचे प्रमुख आहेत त्यांना कुठेतरी चौकशीला बोलवा. माथाडी संघटनेचे प्रमुख आहेत त्यांना चौकशीचं बोलवा. मोक्ष लावा ना अध्यक्ष महोदय. मुख्य चेहऱ्याला करा ना. हे काय खालच्या साईड ऍक्टरला उचलतात? उचला ना कधीतरी. आपके साहेब बोला.